नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. त्रिकोणी स्पर्धेक तयार भटकळचे मतदार. जेडीएस पक्षातर्फेन नागेंद्र नाईक उमेदवार. भटकळ कारवार जिल्ह्याच्या भटकळ तालुक्याच्या सरपंचकट्टा निवासी नावस्तिक वकील श्री नागेंद्र नाईक हेमी जेडीएस पक्षातर्फेन विधानसभा निवडणूक लढवचो निर्णय घेऊन भटकळ तालुक्याची समग्र अध्ययन क्षेत्राची समस्या आणि त्याका योग्य न्याय दिवच्या उद्देशान भटकळच्या राजकीयाक नवीन दिशा दाखवूक तयार झाला श्री नागेंद्र नाईक. आपले शिक्षण भटकळातूच घेऊन रिक्षा चालक जावन टेलर, हॉटेल कार्मिक तसेच बालपणातल्यान यक्षगानात रंगकलेची आसक्ती दाखवून पुढले कायद्याचे शिक्षण बेंगळुरात घेऊन थंय पार्ट टाइम काम करून वकालत शिकून नावस्तिक वकील म्हणून नाव कमयले. गेल्या 30 वर्षांच्या या वृत्तीबरोबर समाजात अडिल्या नडिल्याक आपलो जाता तसो वेळ दिवन मदत करून भटकळच्या राजकीयात एक नवीन पर्वाक कारण झाले. विद्यावंतांन राजकीयात येऊ जाय अशी मतदाराली अपेक्षा आशिल्ली. उद्योग सृष्टी आणि कृषी अभिवृद्धी सारख्या विषयाचे लक्ष देऊन क्षेत्राच्या प्रज्ञावंत लोकांक न्याय दिवसाठी तेमका जेडीएस पक्षातर्फेन तिकीट घोषणा झाला. तेजेन भटकळ क्षेत्रात नवीन हर्ष आणि जल्लोषान मतदार तृप्त झालात म्हणू हरकत ना. ಮತ್ತೊಂದು ಈ ಬಾರಿ ಬಿಜೆಪಿಯಿಂದ ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆ ಹತ್ರ ಬರಬೇಕು. ಸಮಾಜದ ಯುವಕರು ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆ ಹತ್ರ ಬರಬೇಕು. ಭಟ್ಕಳ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ನಾಗೇಂದ್ರ ನಾಯಕ್ ಅವರು ನಮ್ಮ ವಕೀಲರೇನಿದ್ದಾರೆ ಅವರನ್ನ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಮಾಡತಕ್ಕಂತ ನಿರ್ಧಾರ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅವರಿಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೇಳಿದ್ದೇನೆ ನಾಗೇಂದ್ರ ನಾಯಕ್ ಅವರಿಗೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈ ಬಾರಿ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಬಿಜೆಪಿಯಿಂದ काळी व्याघ्र प्रदेशाच्या पूर्व भागात वाघाचा वावर तर पश्चिम घाटात वावर कमी. स्टेट ऑफ टायगरचा अहवाल. जोयडा कर्नाटक गोंय सीमा भागात आशिल्ल्या मोले, मादई आणि काळी व्याघ्र प्रदेशाच्या पश्चिम भागात वाघाचा वावर कमी झाला असे स्टेट ऑफ टायगर्सच्या अहवालात कळलेला. सध्या जाहीर झालेल्या अहवालात पश्चिम घाटात वाघाचा वावर कमी झाला तर काळी व्याघ्र प्रदेशाच्या पूर्व भागात वाघाची संख्या वाढला असे राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण प्राधिकरण अहवालात जाहीर केला. 2018च्या सर्वेनुसार पश्चिम घाटात 981 तर 2022च्या सालात सर्वेनुसार 824 आला. गोय, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू या राज्याच्या पश्चिम घाटात 2006च्या सर्वेक्षणानुसार 402, 2010 534, 2014 776 तर 2018 हो आकडो 981 पावलो. 2022 सालात तितून परत संख्या कमी झाली. एक्सपर्टान या अहवालात अशी नमूद केला की काळी व्याघ्र संरक्षित दांडेली आणि अणशी नॅशनल पार्कात वाघाचा वावर वाढला, पश्चिम घाटात कमी झाला. काळी व्याघ्र प्रदेशाच्या पश्चिम भागात गोयाच्या मोले, महावीर नॅशनल पार्क, मादई अभयारण्य या क्षेत्रात वाघाचा वावर कमी झाला असे दिसून येला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382 266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवारच्या सदाशिवगडार श्री शांतादुर्गा महामाया देवीलो तेर या नावान प्रसिद्ध आशिल्लो रथोत्सव 11 एप्रिलाक साजरो जालो. दर वर्षाप्रमाणे या तेर उत्सवाच्या 5 दिसा पयलींच्यान देवस्थान सभांगणाच्या रंगमंचार रात्रीन प्रत्येक दिवसाक दशावतारी खेळ आणि नाटकाचे प्रयोग सादर झाले आणि 12 एप्रिलाक दहीकालो जालो.
इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।